Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is lecture number 16 about the chapter Permutations and Combinations. In the previous lecture, we were discussing problems from your exercise. Now, in this lecture, we have to go for some different type of permutations. See, till this date, what we did was permutations of the objects which were distinct, वेगवेगळे objects, persons असतील, right? Suppose there are n distinct persons हे वेगवेगळेच असणार आहेत, right? n objects हे वेगवेगळे असणं आणि त्यातले काही ऑब्जेक्ट्स हे सेम असणं ह्याच्यात फरक आहे, त्याच्या परम्युटेशन्समध्ये फरक आहे. फॉर एक्झाम्पल बघा, म्हणजे समजा तुम्हाला मी मॅडम हा शब्द दिला, MADAM. आता याच्यामध्ये तुम्ही विचार केलात तर याच्यामध्ये 1 2 3 4 5 ऑब्जेक्ट्स आहेत. दीज आर 5 ऑब्जेक्ट्स, बट सी दे आर नॉट डिस्टिंक्ट बिकॉज हिअर A is appearing 2 times, M is appearing 2 times and D is appearing only once. मग आता ह्याची परम्युटेशन्स ज्यावेळी करणार, या शब्दामध्ये असलेल्या अक्षरांची म्हणजेच लेटर्स इन दिस वर्ड, इफ आय वॉन्ट टू परम्यूट टेकिंग ऑल ऑब्जेक्ट्स ॲट अ टाइम. मग समजा मी हे असं केलं, हा जो A आहे म्हणजे हा दुसऱ्या पोझिशनला आहे ना, दिस इज से पोझिशन 1, दिस इज पोझिशन 2, दिस इज पोझिशन 3, पोझिशन 4, पोझिशन 5. मग मी समजा असं परम्युटेशन केलं की दुसऱ्या पोझिशनला जो ऑब्जेक्ट आहे तो चौथ्यावर नेला आणि चौथा आहे तो दुसऱ्यावर आणला, तरी तुम्हाला डिस्टिंग्विश करता येणार नाही, कारण तो एकच लेटर आहे ते. आर यू गेटिंग दॅट? मग त्याला जर वेगवेगळं आपण दिलं असतं, याला आपण A1 म्हटलं असतं त्याला A2 म्हटलं असतं, तर मग मला डिस्टिंग्विशिंग करता आलं असतं, त्याच्यातला फरक जाणवला असता. ती अरेंजमेंट वेगळी, ही अरेंजमेंट वेगळी, बरोबर ना? म्हणजे हे सर्व डिस्टिंक्ट ऑब्जेक्ट्स असते तर मी 5 फॅक्टोरियल परम्युटेशन्स केली असती, परंतु ते तसं नाही आहे. 5 फॅक्टोरियल परम्युटेशन्स ही कधी, वेन ऑल द ऑब्जेक्ट्स आर डिस्टिंक्ट. आपला रूल काय आहे? इफ देर आर n ऑब्जेक्ट्स अँड ऑल ऑफ देम आर डिस्टिंक्ट, देन हाऊ मेनी परम्युटेशन्स आय कॅन मेक? n फॅक्टोरियल परम्युटेशन्स. पण इथे तसं नाही होणार. कारण काय बघा, हे जे आहे ना MADAM, त्याच्यामध्ये आपण दुसऱ्या पोझिशनचा जो A आहे तो चौथ्या पोझिशनला नेला आणि चौथ्याचा दुसऱ्या पोझिशनला आणला, तरीही शब्द इंटॅक्ट राहिला, मॅडम असाच राहिला. किंवा पहिल्या पोझिशनमध्ये जो M आहे आणि 5व्या पोझिशनला जो M आहे त्यांची अदलाबदल केली तरी तोच शब्द मला दिसणार. सो आय कॅनॉट डिस्टिंग्विश बिटवीन धिस वर्ड अँड प्रिव्हियस वर्ड. पण त्याच्याऐवजी समजा इथे n असता आणि इथे m असता, तर n मी इकडे आणला, m इकडे आणला, तर मला लगेच फरक जाणवला असता. दॅट इज अ डिफरंट अरेंजमेंट. त्यामुळे आता आपण असं शिकणार आहोत बघा, इथे परम्युटेशन्स वेन ऑब्जेक्ट्स आर आयडेंटिकल. सम ऑब्जेक्ट्स आर आयडेंटिकल. जसं इथे झालं की हा एक वर्ड आहे, याच्यामध्ये 5 लेटर्स आहेत, परंतु त्यातले 2 लेटर्स म्हणजे M 2 वेळा आलेला आहे, A 2 वेळा आलेला आहे आणि D मात्र एकदाच आहे. म्हणजे सम लेटर्स आर आयडेंटिकल हिअर. M इज आयडेंटिकल, 2 टाइम्स इट इज अपिअरिंग. किंवा दुसरा एक शब्द घ्या, नेहमी हा तुमच्या प्रॉब्लेम्समध्ये पण असतो. दिस इज अ नेम ऑफ वन सिटी, मिसिसिपी. ओके, नाउ whenever I want to see, this is what is happening here. S 4 times of appearing, S is appearing 4 times. Then what? M is appearing only once. त्याच्यानंतर 1 2 3 4, I is appearing 4 times आणि P is appearing 2 times. 11 लेटर्स या शब्दामध्ये आहेत, परंतु दे आर नॉट ऑल डिस्टिंक्ट. सम लेटर्स आर आयडेंटिकल. दॅट इज वॉट वी हॅव नोटेड हिअर. S is appearing 4 times, M is appearing once, I is appearing 4 times, P is appearing 2 times. अशा वेळी परम्युटेशन्स बघा ना, हे P जे आहेत हे आपापसात बदलले तरी मला फरक कळणारच नाही. तिथे जर P आणि Q असतं तर मला इथे P आहे इथे Q आहे, मग दुसऱ्या वेळी इकडे Q आहे इकडे P आहे, हे कळलं असतं. परंतु ज्यावेळी हे दोन्ही आयडेंटिकल आहेत, आय कॅनॉट अंडरस्टँड द डिफरन्स whenever we interchange these 2 P's. अशा वेळी परम्युटेशन्स काय असतात. आणि तिसरं तुम्हाला एक शिकायचं आहे ते म्हणजे
सर्क्युलर परम्युटेशन्स. तर ह्याच्यावेळी आता काय करायचं बघा. ह्याने उदाहरण दिलं आहे ऑड या शब्दाचं. आता कसं आहे बघा, ऑड हा जो शब्द आहे याच्यामध्ये 3 लेटर्स आहेत. मग मी हा डी आणि हा डी बदलला, इथला हा डी आहे याला समजा 1 आणि 2 म्हटलं, असं नाही आहे ॲक्च्युली. इथे डी पहिला डी दुसरा डी असं असलं तरी आपण समजा तो दुसरा डी आहे तो पहिल्या जागेवर आणला आणि हा आणला तरी हे एकच आहे. आय कॅनॉट अंडरस्टँड द डिफरन्स बिटवीन. परंतु हेच जर डी आणि ई असतं तर ई आणि डी आणि ई यातला फरक मला कळला असता. हे लक्षात घ्या. म्हणजे आपणाला काय रूल अपेक्षित आहे, तर ज्याच्यामध्ये तुम्हाला यू हॅव टू अंडरस्टँड हाऊ मेनी वेज आय कॅन परम्यूट एन ऑब्जेक्ट्स. म्हणजे आपण रूल असा बघूया, त्याचा रूल काय आहे बघूया. लेट अस डू दॅट, लेट अस स्टडी दॅट फर्स्ट. रूल काय आहे बघा. इट इज हिअर. वी आर नॉट इंटरेस्टेड इन इट्स प्रूफ. इट इज नॉट इन युअर सिलेबस एटसेट्रा. परंतु नीट समजावून घ्या हे काय आहे ते. हे बघा, कन्सिडर अ सेट ऑफ एन ऑब्जेक्ट्स. हा थिअरम आहे. कन्सिडर सेट ऑफ एन ऑब्जेक्ट्स वेअर n1 ऑब्जेक्ट्स आर आयडेंटिकल and the remaining n minus n1 are distinct. The number of permutations of these n objects is n factorial upon n1 factorial where n1 is less than n. लक्षात घ्या. म्हणजे काय त्यांनी सांगितलंय बघा, व्हेरी क्लिअर आहे. कन्सिडर n ऑब्जेक्ट्स तुमच्याकडे आहेत. टोटल नंबर ऑफ ऑब्जेक्ट्स किती आहेत, n ऑब्जेक्ट्स. परंतु हे ऑल डिस्टिंक्ट आहेत का, नाही. n ऑब्जेक्ट्स नॉट ऑल डिस्टिंक्ट, not all distinct. n1 objects, n1 out of n are identical. n1 out of n are identical. Remaining n minus n1, remaining n minus n1 objects are distinct. बघा, remaining n minus n1 objects are distinct. ओके. म्हणजे काय होईल बघा, म्हणजे then ओके, then the number of permutations, then number of permutations of these n objects, number of permutations of these n objects is n factorial upon n1 factorial. जे ऑब्जेक्ट्स बघा, म्हणजे त्याची थोडक्यात प्रूफ अशी आहे, इथे दिलेलीच आहे की बघा, लेट m बी द टोटल नंबर ऑफ अरेंजमेंट्स. एकूण अरेंजमेंट समजा m आहेत. ओके. वेअर n1 आउट ऑफ n ऑब्जेक्ट्स आर आयडेंटिकल. द नंबर ऑफ परम्युटेशन्स ऑफ n डिफरंट ऑब्जेक्ट्स एकूण असतं n फॅक्टोरियल, आपल्याला माहिती आहे. पण त्यातले n1 ऑब्जेक्ट्स जे आहेत, जे आयडेंटिकल आहेत, ते जर वेगवेगळे असते तर मला काय करता आलं असतं, त्यांच्या n1 फॅक्टोरियल अरेंजमेंट्स करता आले असते. बघा, त्यांनी तेच म्हटलं आहे. नाव n1 ऑब्जेक्ट्स कॅन बी rearranged in n1 factorial ways among themselves if they were all different. जर ते n1 ऑब्जेक्ट्स वेगळे असते, वेगवेगळे डिस्टिंक्ट असते, तर मला त्यांच्या n1 फॅक्टोरियल अरेंजमेंट्स करता आले असते. ओके. Thus each arrangement where these n1 objects are identical corresponds to n1 factorial different arrangements if they were all different. बरोबर ना. म्हणजेच काय, तर हेन्स m इंटू n1 फॅक्टोरियल इज n फॅक्टोरियल. म्हणजे थोडक्यात तुम्ही असं लक्षात घ्या की ह्या n1 फॅक्टोरियल ज्या अरेंजमेंट्स आहेत ती एकच आहे, वेगळ्या नाहीच आहेत, कारण ते आयडेंटिकल ऑब्जेक्ट्स आहेत. मी समजा 2 ऑब्जेक्ट्स असे घेतले ए आणि ए, आणि मी तुम्हाला सांगितलं, मी इंटरचेंज केलं ए आणि ए, तर मग हे आणि हे ह्याच्यात काहीच फरक नाही आहे. इट इज डिनोटिंग वन ओनली, एकच ती अरेंजमेंट आहे. म्हणून एकूण अरेंजमेंट्स एन ऑब्जेक्टच्या ज्या एन फॅक्टोरियल असतात त्याच्यामध्ये ॲक्च्युअली जे n1 ऑब्जेक्ट्स आहेत, जे आयडेंटिकल आहेत, ते जर डिस्टिंक्ट असते तर n1 फॅक्टोरियल अरेंजमेंट्स मला करता आले असते.
परंतु त्या n1 फॅक्टोरियल अरेंजमेंट्स इथेही एकच अरेंजमेंट असणार आहे, म्हणून त्याने भागायचं, आपण डिवाइड करायचं, मग तेवढ्या डिस्टिंक्ट अरेंजमेंट्स मिळतात. तो हा रूल लक्षात घ्या. प्रूफ इज ऑल्सो व्हेरी सिम्पल. तुम्हाला इथे दिलेलीच आहे. आय एम नॉट स्पेंडिंग टाईम इन रायटिंग इट हिअर. सेम थिंग इथे लिहिण्यामध्ये काही पॉईंट नाही. प्रूफ इज ऑलरेडी देअर. आणि ही एक सवय लावून घ्या. वॉट एव्हर प्रूफ्स आर गिवन इन द बुक और वॉट एव्हर इज गिवन इन द बुक यू शुड रीड इट प्रॉपरली. Not only this textbook, but any book that you come across. Reference books also. You can develop this habit of reading reference books. You should read it properly. Line by line वाचलं पाहिजे प्रथम. Then you come to know what is written there. त्याचा अर्थ लावा, समजून घ्या, एखादं न्यूमरिकल एक्झाम्पल त्याच्यामध्ये करा, मग तुमच्या लक्षात येईल. म्हणजे समजा मला आता असं सांगितलं आहे की A, B असे माझ्याकडे 3 ऑब्जेक्ट्स आहेत. तर ह्यांच्या अरेंजमेंट्स किती करता येतील मला? ॲक्च्युली ह्या दोन ऑब्जेक्ट्स त्यातले आयडेंटिकल आहेत. ए आणि ए हे आयडेंटिकल आहेत. जर हे वेगवेगळे असते तर 3 ऑब्जेक्ट्स म्हणजे मला 6 अरेंजमेंट्स करता आले असतात. 3 फॅक्टोरियल. यू नो, whenever there are n objects, if I take all of them and arrange them, there are n factorial ways to do that. So 6 अरेंजमेंट्स करता आले असतात. परंतु इथे काय होणार? 3 फॅक्टोरियल अरेंजमेंट्स ह्या इफ द ऑब्जेक्ट्स आर डिस्टिंक्ट. लक्षात घ्या, 3 फॅक्टोरियल अरेंजमेंट्स इफ द ऑब्जेक्ट्स आर डिस्टिंक्ट. परंतु त्यातले 2 ऑब्जेक्ट्स आयडेंटिकल आहेत, म्हणून त्याला मग 2 फॅक्टोरियलने भागायचं. म्हणजेच किती होणार? 3 होणार ना. बघा, 3 फॅक्टोरियल भागिले 2 फॅक्टोरियल म्हणजे 3 होणार उत्तर त्याचं. पण 3 फॅक्टोरियल म्हणजे 1 to 3, 2 फॅक्टोरियल म्हणजे 1 into 2, सो 3 विल रिमेन. तर ह्याच्यात 3 डिस्टिंक्ट अरेंजमेंट्स मला करता येतील. कशा करता येतील? तर बघा, ही एक अरेंजमेंट आहेच. मग A ही एक अरेंजमेंट, आणि मग BA ही एक अरेंजमेंट. बाकी काहीच नाही करता येणार मला. मग तुम्ही आता तिथे कसं झालं, हे A आणि A अदलाबदल केली तरी हीच अरेंजमेंट, इट इज नॉट डिफरंट. म्हणून या 3 अरेंजमेंट्स आल्या. त्यामुळे थोडक्यात तुम्ही असं लक्षात घ्या की माझ्याकडे n ऑब्जेक्ट्स आहेत, ओके, परंतु ते सर्व डिस्टिंक्ट नाहीत. सम ऑब्जेक्ट्स आर आयडेंटिकल. आयडेंटिकल असणं म्हणजे काय? हे जसं आहे, दीज आर नॉट 3 डिस्टिंक्ट ऑब्जेक्ट्स. दीज आर 3 ऑब्जेक्ट्स, बट दे आर नॉट ऑल डिस्टिंक्ट. 2 ऑफ देम आर आयडेंटिकल. इन दिस सिच्युएशन, हाऊ मेनी permutations I can have, and that number is 3 factorial divided by 2 factorial. In general आपण काय म्हणणार? There are n objects, not all distinct. त्यातले n1 ऑब्जेक्ट्स हे आयडेंटिकल आहेत. तर मग अशा वेळी मी किती परम्युटेशन्स करू शकतो? तर n फॅक्टोरियल डिवायडेड बाय n1 फॅक्टोरियल. ओके, सो दिस इज व्हॉट इज एक्सपेक्टेड. आता ह्याचं जनरलायझेशन मला करता येईल. ह्याचं जनरलायझेशन काय करणार बघा आपण, की समजा आपण असं म्हटलं की n ऑब्जेक्ट्स आर देअर, n ऑब्जेक्ट्स, बट नॉट ऑल डिस्टिंक्ट. नॉट say all, not all distinct. Okay, so there are n1 objects of type 1. n1 we will say identical objects of type 1, n2 identical objects, id लिहितो मी फक्त, objects of type 2, etc. nk identical objects of type 3, type k. Okay, and when you add all these n1 type 1 चे ऑब्जेक्ट्स प्लस n2 टाईप 2 चे ऑब्जेक्ट्स प्लस एटसेट्रा असं nk टाईप k चे ऑब्जेक्ट्स, तर ह्यांचं ॲडिशन n होईल. अशी जर सिच्युएशन असेल देन नंबर ऑफ डिस्टिंक्ट परम्युटेशन्स is n factorial
divided by n1 factorial into n2 factorial etc. up to nk factorial. This is the वर्किंग रूल फॉर दॅट. लक्षात घ्या. तेव्हा हा एक फॉर्म्युला तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती पाहिजे. दिस इज दॅट फॉर्म्युला. ओके. नाव आफ्टर दॅट यू कॅन सॉल्व सम प्रॉब्लेम्स डिपेंडिंग ऑन दिस टाईप ऑफ इश्यू. बघा त्यांनी काय म्हटलं आहे, फाइंड द नंबर ऑफ परम्युटेशन्स ऑफ द लेटर्स ऑफ द वर्ड उबुंटू, यू बी यू एन टी यू. आता हा जो उबुंटू वर्ड आहे, आय होप यू नो नाव दिस फॉर्म्युला. मग हा जो वर्ड आहे त्याच्या बाबतीत काय होणार बघा. उबुंटू असं जर मी म्हटलं, दिस लेटर दिस वर्ड इज गिवन. ओके. उबुंटू, यू बी यू एन टी यू. सो ॲक्च्युअली देर आर 1 2 3 4 5 6 लेटर्स. 6 लेटर्स म्हणजे तुम्ही एकूण ऑब्जेक्ट्स किती आहे म्हणणार, 6. आर दे ऑल डिस्टिंक्ट? नो. त्याच्यामध्ये कसं झालं बघा, यू हा जो लेटर आहे ते 1 2 3 वेळा आलं आणि उरलेली जी लेटर्स आहेत म्हणजे बी आहे, त्याच्यानंतर एन आहे, नंतर टी आहे, हे एक एक वेळा आले. दिस इज वन्स, दिस इज ऑल्सो ॲपिअरिंग वन्स, दिस इज ऑल्सो ॲपिअरिंग वन्स. त्यामुळे खरं काय झालं बघा, देर आर 6 ऑब्जेक्ट्स इन ऑल, बट ॲक्च्युअली आउट ऑफ दोज 6 ऑब्जेक्ट्स 3 आर आयडेंटिकल आणि बाकी सर्व जे आहेत ते डिस्टिंक्ट आहेत. मग अशावेळी मी काय रूल वापरणार, तो जो पहिला रूल आहे तो त्याच्याप्रमाणे काय होणार बघा, 6 फॅक्टोरियल अपॉन 3 फॅक्टोरियल. दिस इज द आन्सर. थोडक्यात ते काय आहे, इथे 3 फॅक्टोरियल आणि हे एक एक वेळा आलेले आहेत म्हणून इंटू हे 1 फॅक्टोरियल 1 फॅक्टोरियल 1 फॅक्टोरियल. बट 1 फॅक्टोरियल बिंग 1 वी नीड नॉट राईट दॅट. सो एकूण काय होणार, 6 फॅक्टोरियल डिवायडेड बाय 3 फॅक्टोरियल. म्हणजेच काय होणार, इथे 3 फॅक्टोरियल असल्यामुळे 4 × 5 × 6 असं होणार. सो 6 पंचा 30 चोक 120 हे त्याचं उत्तर येणार. परंतु हे सर्व ऑब्जेक्ट्स डिस्टिंक्ट असते तर ते 6 फॅक्टोरियल आलं असतं. लक्षात घ्या. इट वुड हॅव बीन 6 फॅक्टोरियल. 6 फॅक्टोरियल म्हणजे किती असतं, ते 720. सो इथे 120 आलं. का तर त्या अरेंजमेंट्स कमी होतील. इथला यू मी इथे नेला आणि इथला यू इथे नेला तरी अरेंजमेंट तीच आहे, तो डिफरंट नाही आहे ती. सो ऑल ऑब्जेक्ट्स आर डिस्टिंक्ट हा वेगळा विषय आणि सम ऑब्जेक्ट्स आर रिपीटेड हा वेगळा विषय. त्यामुळे हे अतिशय सोपे असतात प्रॉब्लेम्स. वन्स यू अंडरस्टँड द थीम बिहाइंड दॅट नथिंग इज डिफिकल्ट. त्याच्यानंतर बघा, हाऊ मेनी अरेंजमेंट्स कॅन बी मेड विथ द लेटर्स ऑफ द वर्ड कॅल्क्युलेटर. इन हाऊ मेनी ऑफ दीज अरेंजमेंट्स वोवेल्स ऑकर टुगेदर. अशा कंडिशन्स तुम्हाला देत असतात. आता कॅल्क्युलेटर हा जो शब्द आहे बघा, कॅल्क्युलेटर मग ह्याच्यामध्ये काय झालं, एकूण ऑब्जेक्ट्स किती आहेत बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. करेक्ट. देर आर 10 what we can say letters. Correct. 10 letters. So 10 objects are there. Are they all distinct? No. इथे काय होतं, जर तुम्ही डेटा त्यातला बघितला तर C it is appearing 2 times. C is appearing 2 times. त्याच्यानंतर A here also, here also. Okay. This is appearing, A is appearing 2 times. And what? A is appearing 2 times आणि हा जो L आहे कॅल्क्युलेटर त्यातला L, तो L is also appearing 2 times. आणि बाकी जी लेटर्स आहेत ती कशी आहेत बघा, U हा एकदाच येतोय. एकूण किती लेटर्स आहेत 10, पण त्यातले हे झाले 6 आणि उरलेले कुठले आहेत बघा, U, मग T, त्याच्यानंतर O आणि R हे एक एकदाच येत आहेत. एक एकदा हे इज इक्वल टू नव्हे, दिस इज ॲपिअरिंग. हाऊ मेनी टाइम्स दे आर ॲपिअरिंग दॅट वी आर रायटिंग. अशी ही 10 बेरीज झाली. 2 आणि 2 4 आणि 2 6 आणि हे 1 1 म्हणजे 4. सो हाऊ मेनी अरेंजमेंट्स आर पॉसिबल देन, 10 फॅक्टोरियल विल बी द न्यूमरेटर. वाय? बिकॉज देर आर 10 ऑब्जेक्ट्स बट दे आर नॉट ऑल दे आर नॉट ऑल डिस्टिंक्ट. डिस्टिंक्ट असतील तर इथेच आपण थांबलो असतो. 10 फॅक्टोरियल अरेंजमेंट्स आर पॉसिबल बट हियर इट इज नॉट सो. 2 ऑब्जेक्ट्स C म्हणून तो डिवाइड बाय 2 फॅक्टोरियल. This also A is appearing 2 times, divide by 2 factorial.
L is appearing 2 times, divide by 2 factorial, बाकी 1 factorial होणार, that we need not write, 1 factorial is 1. Okay, so now what, this answer whatever you get will be the answer. ते कॅल्क्युलेशन करावं लागेल. आता त्यांनी पुढे काय म्हटलंय बघा, हे असं ॲनालिसिस आपल्याला करता आलं पाहिजे. सो द वर्ड कॅल्क्युलेटर कन्सिस्ट्स ऑफ 4 वोवेल्स. त्यांनी काय म्हटलंय बघा पुढच्या भागामध्ये, इन हाऊ मेनी ऑफ दीज अरेंजमेंट्स वोवेल्स ऑकर टुगेदर. मग आधी वोवेल्स किती आहेत त्याच्यामध्ये, तर ए 2 वेळा आलेला आहे, बरोबर आहे. बघा ए 2 वेळा आलेला आहे. द वर्ड कॅल्क्युलेटर कन्सिस्ट्स ऑफ 4 वोवेल्स. बघा इथे 4 वोवेल्स आहेत त्या लेटरमध्ये. कोणती कोणती 4 वोवेल्स आहेत, तर ए आहे, त्याच्यानंतर यू आहे, त्याच्यानंतर व्हॉट इज देअर, कॅल्क्युलेटर. ओके, सो फोर वोवेल्स ए यू ए ओ. ए यू ए 2 वेळा आला आहे म्हणजे, आणि ओ, अशी ती तुम्हाला त्याच्यामध्ये वोवेल्स दिसत आहेत. मग ही कायम एकत्र पाहिजेत आपणाला, म्हणून काय करणार आपण, म्हणजे ही 3 एकत्र, म्हणून हा एकच आपण नेहमीच आपलं लॉजिक जे आहे ते, हे 3 मला एकत्र पाहिजेत ना. वी वॉन्ट ऑल वोवेल्स टुगेदर, म्हणजे हे सर्व एकत्र पाहिजे. जे जे मला एकत्र पाहिजे असं तो एकच ऑब्जेक्ट म्हणून आपण घेतो. त्यामुळे ते एक ऑब्जेक्ट झाला. आणि एकूण 10 आहेत ना ते लेटर्स, एकूण 10 लेटर्स आहेत. मग काय झालं, देअरफॉर नाऊ वी हॅव 7 लेटर्स. बघा, लेटर्स कन्सिडर देम ॲज अ सिंगल लेटर, से पी. हे जे 4 आहेत ना तो एकच समजा तुम्ही, म्हणजे तो समजा मी पी या लेटरने दाखवलं. आता उरले किती, मग सी उरला, 2 वेळा आला आहे सी. बघा काय उरला आता, सी एक उरला, एल उरला, आणखी एकदा सी येईल, मग एल येईल, मग टी येईल आणि आर येईल. बघा हे जे दोन ए आहेत, तो एकदा ओ आहे, एकदा यू आहे, यांचं आपण एकच लेटर तयार केलं, कारण ते मला एकत्र पाहिजेत कायम. मग ते किती झाले, तो पी म्हणून घेतला आपण. ते 4ही जे आलेले आहेत ते एकच ऑब्जेक्ट आहे, म्हणून तो एक घेतला. बाकी मग 6 आहेत. मग एकूण ऑब्जेक्ट्स किती झाले, तर 7 झाले. म्हणून त्यांच्या किती अरेंजमेंट्स होतील, 7 फॅक्टोरियल, बरोबर ना. 7 फॅक्टोरियल अरेंजमेंट्स विल बी पॉसिबल. पण त्या 7 फॅक्टोरियल अरेंजमेंट्समध्ये सुद्धा काय होतं आहे बघा, सी 2 वेळा आलेला आहे, एल 2 वेळा आलेला आहे. म्हणून त्यांच्या डिस्टिंक्ट अरेंजमेंट्स किती होतील, 7 फॅक्टोरियल अपॉन 2 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल, सेम रूल. ओके, मग ते किती, 1260 येतं. ते कॅल्क्युलेशन तुम्हाला करता येईल. आफ्टर दिस इज डन, ती जी 4 वोवेल्स आहेत त्यांच्या किती आपापसात अरेंजमेंट्स होतील ह्याचा विचार करा. मग त्या 4 वोवेल्समध्ये 2 हा ए हा 2 वेळा आलेला आहे, बाकी 2 डिस्टिंक्ट आहेत. मग त्याच्या किती अरेंजमेंट्स होतील, तर 4 फॅक्टोरियल. बघा हे आधी झालं टोटल अरेंजमेंट्स. आता ही जी वोवेल्स टुगेदर आहेत त्यांच्या बाबतीत मला काय करता येईल, किती अरेंजमेंट्स होतील. आत्ता तुम्ही तो एकच लेटर म्हणून घेतलं, परंतु खरे ते 4 आहेत लेटर्स, आणि त्या 4तली सुद्धा 2 सेम आहेत. म्हणून आपण त्याच्या अरेंजमेंट्स किती होणार बघा. आय विल एनलार्ज दिस. आता कसं झालं बघा, हे झालं 7 फॅक्टोरियल अपॉन 2 फॅक्टोरियल इंटू 2 फॅक्टोरियल. दिस इज ओके. पण हे जे पी आहे, त्या पी म्हणजे खरे ते 4 लेटर्स आहेत, आणि त्यातली सुद्धा 2 सेम आहेत, म्हणून त्यांच्या अरेंजमेंट्स किती होतील. सो अरेंजमेंट्स ऑफ 4 वोवेल्स will be among themselves, we can say among themselves will be 4 factorial upon 2 factorial. कारण काय, सिंपल लॉजिक. ते ए 2 वेळा आलाय म्हणून 2 फॅक्टोरियलने डिवाइड करते आपण, बाकी काय डिवाइड करायला नको. यू आणि ओ एक एकदा चाललेले आहेत, म्हणजेच हे किती झालं, 4 फॅक्टोरियल अपॉन 2 फॅक्टोरियल. सो व्हॉट इज दॅट, 3 इंटू 4 उरणार, म्हणजेच हे 12 येईल उत्तर. म्हणजे ते वोवेल्स एकत्र ठेवून मला 12, बघा 12 वेज आर देअर, 12th वेज आर देअर. ओके, देअरफॉर द नंबर ऑफ अरेंजमेंट्स ऑफ द लेटर्स ऑफ द वर्ड कॅल्क्युलेटर इन विच वोवेल्स आर टुगेदर विल बी. आपण मल्टिप्लिकेशन प्रिन्सिपल वापरणार. हे असल्या टाईपचे प्रॉब्लेम्स आपण केलेले आहेत. वोवेल्स आर टुगेदर, आणि ही या अरेंजमेंट्स त्या 1260 होत्या, त्यांनी मग ते कॅल्क्युलेशन केलेलं आहे, विच वी हॅव नॉट डन. सी दॅट वॉज वॉट 1260.
So now the total answer will be 1260 into 12. जे काही येईल ते 1200, 12×7 = 72, त्याचे 2, हातचे आले 7, 12×2 = 24 आणि 7 = 31, 1 हातचे आले 3, 12×1 = 12 आणि 3 15. सो 15,120 एवढ्या अरेंजमेंट्स त्याच्यामध्ये येतील. दिस इज द वे ऑफ डुईंग these problems. Okay, I hope you understand whatever is discussed in this lecture. We will continue in the next lecture. Bye.